कृपासागर वाहिनी ऐकणाऱ्या सर्व भक्तांना नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव धनश्री गणात्रा. मी पुण्याची आहे. आज अक्कलकोट स्वामी प्रगट दिनानिमित्त मी त्यांच्या भक्तांच्या जीवनातील 2 सुंदर प्रसंग सांगणार आहे. गुरु आपल्या प्रखर शिष्याला कसे वाचवतात हे जाणून तुमचे डोळे ओलावले जातील. ही कथा सोलापूरचे रहिवासी श्रीनिवास राव काडगावकर यांची आहे. ते स्वातंत्र्य सैनिक होते. पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून शिक्षण पूर्ण करून ते शासकीय सेवेत रुजू झाले. 1908 मध्ये त्यांची मामलतदार पदावर बढती झाली. त्या काळात राजकीय अशांतता आणि बंगालच्या फाळणीमुळे सर्वत्र संकटे होती. काडगावकर अतिशय देशभक्त आणि उत्साही तरुण असल्याने त्यांनी नोकरीचा राजीनामा दिला आणि स्वातंत्र्य लढ्यात झोकून दिले. 1930 मध्ये ब्रिटिश सरकारने मार्शल लॉ जाहीर केला आणि त्यांचे नाव काळ्या यादीत समाविष्ट केले. काडगावकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांची मालमत्ता आणि घर जप्त करण्यात आलं. मात्र काडगावकर हैदराबादला पळून गेले आणि काही काळ तेथेच राहिले. तेथे राजकिशन प्रसाद यांनी त्यांचे स्वागत केले, ज्यांनी त्यांना वैयक्तिक पाहुणे म्हणून नेले आणि त्यांच्या सर्व सुखसोयींची काळजी घेतली. तात्यासाहेब हे एक उत्तम गायक म्हणून ओळखले जातात. कोलकाता काँग्रेसच्या अधिवेशनादरम्यान बाळ गंगाधर टिळक यांच्या सूचनेनुसार तात्यासाहेबांनी राष्ट्रगीत आणि वंदे मातरम गायले आणि सर्वांनी त्यांच्या गायनाचे कौतुक केले. तात्यासाहेबांची आजी दुसरी कोणी नसून प्रसिद्ध सुंदराबाई या अक्कलकोट स्वामींच्या अग्रगण्य शिष्यांपैकी एक होत्या. तात्यासाहेब 1.5 वर्षाचे असताना तात्यासाहेबांना श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर आशीर्वाद घेण्याचे अनोखे सौभाग्य लाभले. एके दिवशी स्वामी समर्थ आपल्या शिष्यांशी काही आध्यात्मिक विषयांवर चर्चा करत असताना इंदूरहून एक माणूस दर्शनासाठी आला. त्यांनी श्री स्वामी समर्थांसाठी नवीन प्रकारची लेदर चप्पल आणली होती आणि त्यांनी स्वामी समर्थांकडे जाऊन त्यांना वापरण्याची विनंती केली. श्री स्वामी त्यांच्यासोबत सुमारे अर्धा तास चालले आणि नंतर ते त्यांच्या शिष्यांजवळ आले आणि नंतर त्यांनी सुंदराबाईंना त्यांच्या मांडीवर बसलेल्या मुलाला त्या चपला प्रसाद म्हणून द्यायला सांगितले. श्री स्वामी समर्थांच्या आश्रयाने आपण सुरक्षित आहोत असे तात्यांना नेहमी वाटायचे आणि त्यांनी आयुष्यभर त्या पादुका प्रसाद म्हणून जपल्या. नंतर देशद्रोहाच्या आरोपामुळे त्यांच्यावर अटक वॉरंट होते. मात्र ते तिथून निसटले आणि ट्रेनने हैदराबादला पळून जात असताना ट्रेनच्या भारतीय ड्रायव्हरला याबद्दल नवीन माहिती मिळाली आणि त्याने काडगावकरांना सुखरूप लपण्यास मदत केली. त्या ड्रायव्हरला श्री स्वामी समर्थांची उपस्थिती सदैव समोर जाणवत होती. दरम्यान काडगावकर हे सर्व वेळ श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करत होते. भारतीय ड्रायव्हरच्या मदतीने ते हैदराबादला सुखरूप पोहोचले. हैदराबादमध्ये राहून राजकिशन प्रसाद यांनी त्यांच्या सुरक्षेची काळजी घेतली. त्याच सुमारास इमाम सलीम नावाच्या एका मोहम्मद पोलीस निरीक्षकाला तात्यासाहेबांना अटक करण्याचे काम खास करून देण्यात आले होते. सलीमने सर्वत्र शोध घेतला आणि शेवटी तो हैदराबादला आला. त्यांनी सजग शोध सुरू ठेवला. एके दिवशी राजकिशन प्रसाद यांच्या राजवाड्यात संगीत मैफल सुरू असताना त्यांना कशी तरी मैफिलीत सहभागी होण्याची संधी मिळाली. तात्यासाहेब गायनात मग्न आणि हरवून गेले होते. इन्स्पेक्टरने शोधून तात्यासाहेबांना बरोबर ओळखले. त्यांनी तात्यासाहेबांना ओळखले असल्याचे सांगितले आणि ते आता अटकेत आहेत असे सांगितले. अटक वॉरंट दाखवून हातकड्या लावण्यासाठी हात वर करायला सांगितले. काडगावकर मात्र शांत आणि सतत स्वामींचे स्मरण करत होते. इन्स्पेक्टरने काडगावकरांना हात वर करायला सांगितल्यावर इन्स्पेक्टरला चक्कर आली. त्यांना काडगावकर बघताच आले नाहीत. त्याने अविश्वासाने डोळे चोळले. त्याऐवजी त्याला त्यांच्या जागी एक कुत्रा दिसला.
आणि तो गोंधळून गेला. त्याने पुन्हा डोळे चोळले, पण त्याला फक्त एक कुत्रा दिसत होता. कोणीतरी सर्वोच्च शक्ती काडगावकरांचे रक्षण करत आहे हे त्यांच्या लक्षात आले. पोलीस निरीक्षक ठाम आवाजात म्हणाले, कोणीतरी देव तुझे रक्षण करतो आहे. आणि हे म्हणत पोलीस निरीक्षक तात्यासाहेबांना अटक न करता सोलापूरला परतले. एकदा तात्यासाहेब परळी वैजनाथ या पवित्र ठिकाणी गेले. ते तेथील एका जमीनदाराचे पाहुणे होते. संगीतमय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तात्यासाहेब इतर संगीतकारांसह तिथे पोहोचले. तात्यांना प्रथम गाण्यास सांगितले आणि त्यांनी सर्वात मधुर गायन केले. त्यांच्या भावपूर्ण संगीताने इतर गायकांमध्ये मत्सर निर्माण झाला. ते त्यांच्या मागे गाणार होते आणि त्यांना खूप चिंताग्रस्त आणि वेगळे वाटले. एका गायकाला इतका हेवा वाटला की त्याने तात्यासाहेबांना विष देण्याचा निर्णय घेतला. योग्य क्षणी त्यांनी त्यांच्या पानात शेंदूर टाकला आणि त्यांना दिला. तात्यासाहेबांनी भोळेपणाने ते पान खाल्ले आणि त्यांचा आवाज खूप कर्कश होऊन कायमचा खराब झाला. देवाने दिलेला आवाज गमावल्याचे पाहून तात्यांना खूप वाईट वाटले. नंतर ते पैठणला गेले आणि एके दिवशी संध्याकाळी पवित्र गोदावरीच्या पाण्यात स्नान करून प्रार्थना करत असताना एक साधू कुठून तरी आला आणि त्यांना भगवान दत्तात्रेयाचे भक्तिगीत गाण्यास सांगितले. तात्यासाहेबांनी असमर्थता व्यक्त केली आणि म्हणाले, माझा आवाज कायमचा खराब झाला आहे म्हणून मी गाऊ शकत नाही, परंतु मी स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी प्रार्थना करत आहे. असं आहे का? साधू उद्गारला. मग त्याने त्याच्या भांड्यातून काही विभूती घेतली आणि त्याच्या भांड्यात थोडे पाणी टाकले. ते मिसळले आणि त्यांना पवित्र पाणी प्या आणि नंतर गा असे सांगितले. आणि काय आश्चर्य, तात्यांचा आवाज परत आला. त्यांचा आवाज आधी होता त्याहूनही कितीतरी मधुर आणि गोड झाला होता. तात्यासाहेबांना खात्री होती की अक्कलकोट स्वामींनीच दर्शन देऊन त्यांना बरे केले. मला खात्री आहे की तुम्हाला हा एपिसोड नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा एपिसोड आवडला असेल तर कृपया शेअर करा, लाईक करा आणि कृपासागर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.